हॅलो वेलकम स्टुडंट्स. तर आपण काही नवीन कंटेंटला सुरुवात केलेलं आहे इन द फॉर्म ऑफ अंडर द टॉपिक्स ऑफ हेडलाईन्स, दॅट इज साऊंड या टॉपिकमध्ये काही नवीन टॉपिकला सुरुवात केलेलं आहे. तर नवीन कंटेंट शिकत असताना आपण अगोदर टाईप्स ऑफ वेव्स बघितले, काही कॉमन प्रॉपर्टीज बघितले. तर याच्या प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण स्टार्ट केलेलं आहे एक नवीन टाईप्स ऑफ द वेव्स, दॅट इज द ट्रान्सवर्स वेव्स. इट इज फर्स्ट टाईप्स ऑफ द वेव्स. आणि हे वेव्ह स्टडी करत असताना आपण एक गोष्ट कन्सिडर केली की जे पार्टिकल्स आहेत ते कसे व्हायब्रेट होत असतात. तर त्याच लेक्चरमध्ये आजच्या लेक्चरमध्ये देखील एक अनदर टाईप्स ऑफ द वेव्ह स्टडी करणार आहे, ते पण अंडर द कन्सिडरेशन्स ऑफ व्हायब्रेशन्स ऑफ द पार्टिकल्स. ठीक आहे. तर ते टाईप्स आहे लॉंगिट्युडिनल वेव्स. लॉंगिट्युडिनल वेव्सचे जे काही पार्टिकल्स असतात ते कसे व्हायब्रेट होतात इन द फॉर्म ऑफ ऑर इन द डायरेक्शन्स ऑफ प्रपोगेशन्स ऑफ वेव्स अकॉर्डिंग टू द डायरेक्शन ऑफ प्रपोगेशन्स ऑफ वेव्स. तर या लेक्चरमध्ये आपण फक्त लॉंगिट्युडिनल वेव्ह शिकायचं नाही आहे. तर आपल्या प्रिव्हियस लेक्चरमध्ये जे काही झालेले आहेत कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ट्रान्सवर्स वेव्ह अँड ट्रान्सवर्स वेव्स, आजच्या लेक्चरमध्ये कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉंगिट्युडिनल वेव्स अँड ऑल्सो स्टडी ऑफ लॉंगिट्युडिनल वेव्स. तर ह्या गोष्टी शिकत असताना आपण दोन्हीचं कम्पॅरिझन बघायचं आहे की दोन्ही वेव्हमध्ये डिफरन्स काय आहेत, त्याचबरोबर दोन्हीमध्ये काय सिमिलॅरिटीज आहेत ह्या देखील आपण या ठिकाणी स्टडी करणार. ठीक आहे. अंडर द हेडलाईन्स दॅट इज the longitudinal waves or next types of waves are longitudinal waves. Longitudinal waves. जेव्हा particles are vibrated perpendicular along the directions of propagations of waves, this is called as transverse waves. ठीक है. The particles are vibrated parallel to the propagations of waves is called as sound waves or longitudinal waves. The particles are vibrated parallel in the direction of or parallel direction of propagation of waves propagation of waves. जे काही वेव्हची डायरेक्शन आहेत त्या प्रपोगेशन्स ऑफ वेव्हची जी काही डायरेक्शन्स आहेत त्याच्या पॅरलल डायरेक्शनमध्ये काय होते, म्हणजे त्याच डायरेक्शनमध्ये काय होतात, व्हायब्रेशन्स, पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड. म्हणजे कशा पद्धतीने जर या डायरेक्शनमध्ये वेव्स आर प्रपोगेट होत असेल तर पार्टिकल्स आर ऑल्सो व्हायब्रेटेड इन दॅट डायरेक्शन्स. तर असे वेव्स केव्हा पॉसिबल आहेत, कन्सिडर करा जेव्हा एक साऊंड वेव्ज आहे. साऊंड वेव्ज इज द एक्झाम्पल्स ऑफ दिस वेव्स. अशा पद्धतीनं दाखवले जाते पार्टिकल्स आर व्हायब्रेट या डायरेक्शनमध्ये किंवा या डायरेक्शनमध्ये इट इज पॅरलल. अशा दोन डायरेक्शनमध्ये जर एक वेव्हचा प्रपोगेशन होत असेल तर पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड इन दॅट डायरेक्शन्स अँड अदर द ॲडजस्टंट पार्टिकल्स आर नेबर पार्टिकल्स आर ऑल्सो व्हायब्रेटेड. जे काही शेजारचे पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड होत असतात त्याचबरोबर त्याच्या पार्टिकल्स अनदर पार्टिकल्स देखील व्हायब्रेट होत असतात इन दॅट डायरेक्शन. अशा डायरेक्शनमध्ये व्हायब्रेट होत असतं आणि वेव्स प्रपोगेशन देखील अशा डायरेक्शनमध्ये असतं. दिस इज द पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड लाईक दिस. आणि या ठिकाणी मेन पोझिशन आहे, कन्सिडर करा या आणि अशा डायरेक्शनमध्ये काय होते, व्हायब्रेट होते. हे पार्टिकल देखील असे व्हायब्रेट होते. त्याचबरोबर त्याचा ॲडजस्टंट पार्टिकल्स ऑल पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड इन द same and parallel directions of propagations of waves. These waves is called as longitudinal waves. And examples of the longitudinal waves are examples sound waves. Examples of longitudinal waves are sound waves. And we are study some characteristics of these examples. आणि जेव्हा ट्रान्सवर्स वेव्हमध्ये आपण स्टडी केलेला हा ट्रान्सवर्स वेव्हमध्ये स्टडी करत असताना जे काही व्हायब्रेशन्स ऑफ द पार्टिकल्स आर परपेंडिक्युलर अशा पद्धतीने वेव्हज होते आणि लॉंगिट्युडिनल वेव्हज हे अशा असतात. जे काही हे पार्टिकल्स आहेत हे व्हायब्रेटेड या डायरेक्शनमध्ये होत असते आणि वेव्हज अशा प्रपोगेट होत असतात. ठीक आहे. आणि या ज्या आहेत वेव्हज अशा प्रपोगेट होत असतात आणि जे पार्टिकल्स आहेत आर परपेंडिक्युलर आणि अशा पद्धतीनं हे काय होत असतात, इट कॅन बी व्हायब्रेटेड परपेंडिक्युलर. म्हणजे आपल्याला दोन गोष्टी समजले, ट्रान्सवर्स वेव्हमध्ये पार्टिकल कसे व्हायब्रेट होतात त्यामुळे त्यांना ट्रान्सवर्स वेव्ह का म्हणले जाते, आणि लॉंगिट्युडिनल वेव्हमध्ये जे काही पार्टिकल्स आहेत कशा व्हायब्रेट होत असतात आणि त्याचे प्रपोगेशन्स ऑफ डायरेक्शन कशा आहेत. आता कॅरेक्टर्समध्ये देखील काही सिमिलॅरिटीज आहेत, कॅरेक्टरिस्टिकमध्ये पण काही डिफरन्स देखील आहेत, ते आपण स्टडी करणार आहे. अँड
नेक्स्ट हेडिंग इज कॅरेक्टरिस्टिक्स. Characteristics of longitudinal waves. Longitudinal waves. Characteristics of longitudinal waves. काय कॅरेक्टरिस्टिक आहे त्यामध्ये आपण पहिला कॅरेक्टरिस्टिक काय बघितलेला होता की जेव्हा परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये पार्टिकल्स व्हायब्रेट होत असतात इन द डायरेक्शन ऑफ प्रपोगेशन्स ऑफ वेव्स, त्यावेळेस ते जे काही डायरेक्शन्स आहेत ते सेम ॲम्प्लिट्यूड आणि सेम टाईम पिरियड, ओके, सेम टाईम पिरियड अँड सेम ॲम्प्लिट्यूडने काय करत होते, व्हायब्रेट होत होते. या ठिकाणी देखील तेच सिमिलरिटीज, ऑल पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड इन अ मीडियम parallel with the propagations of wave in a same period and same amplitude. कसं असणार आहे, particles are vibrated parallel to the propagations of waves, parallel to the propagations of waves, ठीक है, parallel to the propagations of waves in any medium is same amplitude and same period, period and amplitude. त्यामध्ये ट्रान्सव्हर्स वेव्हमध्ये देखील फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक सेम होता. ठीक आहे, अशा पद्धतीने कंपॅरिझन करत आपण स्टडी केला असेल तर लॉंगिट्युडिनल वेव्स अँड ट्रान्सव्हर्स वेव्ह अँड देन दॅट कॅरेक्टरिस्टिक्स आर स्टडी इन ओनली वन टाइम्स, परफेक्टच होऊन जातं. कुठलेही एक कॅरेक्टरिस्टिक स्टडी केलं किंवा कुठलेही एक वेव्ह स्टडी केल्यानंतर त्याच्या करस्पॉन्डिंग अनदर वेव्स आपण डेफिनेटली ते लक्षात राहतं. कशासाठी, किंवा आपण काय करत असतो, कंपॅरिझननं स्टडी करत असतो की यात का आहे, त्यात काय होतं, त्यात का नाही आहे, यात का आहे, अशा गोष्टी आपण स्टडी करत असते. ठीक आहे, त्यानंतर लॉंगिट्युडिनल वेव्स आर डिवायडेड ऑल्सो टू द मीडियम्स. ते देखील मीडियम्सला डिवाइड करत होते आणि हे देखील मीडियम्सला डिवाइड करत असतात. दे आर डिवाइड्स इन अ मीडियम दॅट इज क्लाउडी रिजन्स. म्हणजे ठीक आहे सांगतो, लॉंगिट्युडिनल definitions, longitudinal waves are divides the medium in two types. ते देखील टू टाइप्सच होते, पण ते काय होते, क्रस्ट अँड ट्रप्स होते. तर लॉंगिट्युडिनल वेव्हमध्ये कॉम्प्रेशन अँड रेअर फ्रॅक्शन्स आहे. कॉम्प्रेशन्स काय असणार आहे, जेव्हा जे पार्टिकल्स आर व्हायब्रेटेड नियरली क्लाउडी रिजन्स. हे काय क्लाउडी रिजन्स आहे, किंवा मी डायग्राम थोडासा प्रॉपर काढायचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर इट इज अ रेअर फ्रॅक्शन्स. ही इंटेन्सिटी ऑफ द व्हायब्रेशन्स ऑर इंटेन्सिटी ऑफ द लाईन्स इट इज अ पार्टिकल्स असं कन्सिडर करा जे व्हायब्रेटेड होत असतात अलॉंग द डायरेक्शन्स ऑफ प्रोपोगेशन्स ऑफ वेव्स. देन द क्लाउडी रिजन्स ऑर हाय प्रेशर रिजन्स आर कॉल्ड ॲज कॉम्प्रेशन्स. म्हणजे ह्याला काय म्हटलं जातं, कॉम्प्रेशन सी, आणि ह्याला म्हटलं जातं रेअर फ्रॅक्शन. दॅट इज रेअर अँड इट इज लो रिजन्स अँड लो प्रेशर रिजन्स. देन टू टाइप्स, हाय प्रेशर रिजन इज region or cloudy regions. कशा आहेत ते, cloudy regions is called compressions sense, and low pressures region is called rare fractions. Region is called as rare fractions. ठीक आहे, त्यामध्ये कुठले टाइप्स होते, क्रस्ट अँड ट्रप्स होते.
जे काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हमध्ये स्टडी केलं जातं. आणि या ठिकाणी काय कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन असतात. जेव्हा कॉम्प्रेशन असते परत रेअरफॅक्शन, त्यानंतर परत या ठिकाणी काय असणार आहे, कॉम्प्रेशन्स असणार आहे, त्यानंतर परत रेअरफ्रॅक्शन्स, परत कॉम्प्रेशन्स, परत रेअरफ्रॅक्शन असणार आहे. सम पीपल्स आर सीटेड टुगेदर and they are teacher touches and the distance between peoples are very minor distance or very low distance. This is called as compressions. म्हणजे ते कसे आहेत, चिटकून चिटकून बसलेले आहेत किंवा काही काय लांब लांब बसले, ते कसे असतात, रेअर फ्रॅक्शन्स असतात. एक एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे. इट इज कॉम्प्रेशन, रेअर फ्रॅक्शन, कॉम्प्रेशन्स, रेअर फ्रॅक्शन्स, कॉम्प्रेशन्स अँड रेअर फ्रॅक्शन. जसे की क्रस्ट ट्रफ, क्रस्ट ट्रफ, क्रस्ट ट्रफ अशा गोष्टी होतात, त्याच ठिकाणी ते असतात. कॉम्प्रेशन इन इट ॲडजसेंट रेअर फ्रॅक्शन्स, compression and its adjacent rare fractions are produced one cycle of longitudinal waves. म्हणजे क्रस्ट अँड ट्रफ ज्या पद्धतीने एक वन सायकल ऑफ द ट्रान्सवर्स वेव्ह प्रोड्यूस करत होते, आर फॉर्म्स वन सायकल ऑफ ट्रान्सवर्स वेव्ह बाय द क्रस्ट अँड इट्स ॲडजेसंट ट्रफ, त्याच पद्धतीनं वन कॉम्प्रेशन अँड इट ॲडजेसंट रेअर फ्रॅक्शन्स आर प्रोड्यूस्ड वन सायकल्स ऑफ लॉंगिट्युडिनल वेव्स. compressions and its adjacent rare fractions are produce or form one cycle of longitudinal waves. One cycle of longitudinal waves. जे काही कॉम्प्रेशन्स, एक कॉम्प्रेशन हे कॉम्प्रेशन आपण कन्सिडर केलं आणि ॲडजेसंट म्हणजे इथंपर्यंत, या दोन्ही काय होतात, एक वेव्हचा लॉंगिट्युडिनल वेव्हचा काय करत असतात, एक सायकल प्रोड्यूस करत असतात. आणि त्याचबरोबर आपण जे काही गोष्टी बघितलं, फॉर द प्रोपोगेशन्स ऑफ दीज लॉंगिट्युडिनल वेव्स इन द मीडियम शुड बी पजेसेस द प्रॉपर्टी ऑफ इलॅस्टिसिटी इन व्हॅल्यूम. म्हणजे व्हॅल्यूम प्रॉपर्टी ऑफ इलॅस्टिसिटी काय करत असते, मीडियम पजेस करत असते. कारण की हिट इज अ कॉम्प्रेस होत आहे, रेअर फ्रॅक्शन होत आहे, कॉम्प्रेस होत आहे, रेअर फ्रॅक्शन होत आहे, म्हणजे वाढत आहे. त्यामुळे ते काय असतात, इलॅस्टिसिटी ऑफ द मीडियम कशी असते, इलॅस्टिसिटी इन व्हॅल्यूम असणार आहे. प्रॉपर्टी ऑफ द मीडियम इज इलॅस्टिसिटी ऑफ द मीडियम. ठीक आहे. कंपॅरिझन करत स्टडी केलं तर एकदम इझी अँड इंटरेस्टिंग असणार आहे. ठीक आहे. दोन वेगवेगळ्या टाईपचे जर असतील किंवा अपोजिट असतील, त्याचबरोबर 2 टाईप्स किंवा 3 टाईप्स 4 टाईप्स जे काही कुठल्याही एक्झाम्पल्सचे जर टाईप्स असतील, कुठल्याही कंटेंटचा कुठल्याही फिजिक्सचा कुठल्याही टॉपिकचे जर टाईप्स असतील, तर टाईप स्टडी करण्यासाठी एकमेव युजफुल जे काही मेथड आहे, इट इज द कंपॅरिझननं स्टडी केल्यानंतर आपलं एका स्टडी टाईममध्ये आपल्याला 2-3 पेक्षा जास्त फिजिकल क्वांटिटी किंवा 2-3 पेक्षा जास्त गोष्टी लक्षात ठेवता येतात. ठीक आहे. कॉम्प्रेशन्स किंवा काय असतात, मीडियम पजेसेस द व्हॅल्यू, मीडियम पजेसेस द इलॅस्टिसिटी, प्रॉपर्टी ऑफ इलॅस्टिसिटी इन व्हॉल्यूमची इलॅस्टिसिटी प्रोड्यूस करत असते. ठीक आहे. मीडियम्स कसं असणार आहे, इलॅस्टिक मीडियम असणार आहे. म्हणजे इलॅस्टिक मीडियम म्हणून जे काही वेव्ज आर प्रोड्यूस होणार आहे. आणि जे आपण ट्रान्सव्हर्स वेव्हमध्ये बघितलं आहे, ट्रान्सव्हर्स वेव्स आर ट्रॅव्हल्स ओनली इन सॉलिड्स अँड सरफेस ऑफ लिक्विड्स, बट दे डोंट ट्रॅव्हल्स inside the liquids or gases, but the LW, that is longitudinal waves, are transverse or travels all mediums. सगळ्या मीडियम मधून हे काय होत असते, ट्रॅव्हल्स होत असतात. दे आर ट्रान्सफर्स अँड ट्रॅव्हल्स इन ऑल मीडियम्स.
त्याचबरोबर यांचे पिरियॉडिक व्हायब्रेशन्स होत असते. वेव्स आर पजेसेस द इन मीडियम्स आर पिरियॉडिक व्हायब्रेशन्स इन अ प्रेशर अँड डेन्सिटी अलॉंग द पाथ ऑफ वेव्स अँड ऑल्सो विथ द टाईम. म्हणजे पिरियॉडिक इन प्रेशर अँड पिरियॉडिक इन डेन्सिटी असते. त्याच ते कसे असतात अलॉंग द पाथ ऑफ द वेव्स अँड इट ऑल्सो विथ द सेम टाईम्स. आणि जे काही प्लेन पोलराइज्ड आहेत म्हणून तुम्ही ट्रान्सव्हर्स सांगितलं होतं, हे कसे आहेत प्लेन पोलराइज्ड नसतात. इट इज नॉट अ पोलराइज्ड. कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन, जे काही क्रस्ट अँड ट्रप्स आर ऑल्सो ट्रान्सफर द एनर्जी दॅट्स लाईक द कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन्स आर ऑल्सो ट्रॅव्हल्स द एनर्जी. अशा पद्धतीनं आपण काय केलं आहे लॉंगिट्युडिनल वेव्स हा कंटेंट या ठिकाणी फिनिश केलेला आहे. म्हणजे लॉंगिट्युडिनल वेव्स अँड देअर कॅरेक्टरिस्टिक्स आर ऑल्सो स्टडी विथ द कंपॅरिझन्स ऑफ ट्रान्सवर्स वेव्ह अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्सवर्स वेव्स.